नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जिल्ह्यात अवकाळीचं थैमान. बांद्यात एक्साईज कडून 1 कोटी रुपयांची दारू जप्त. आणि कणकवलीत भीषण अपघात, एकाचा मृत्यू, दोघे गंभीर. आता पाहूया सविस्तर बातम्या. मल्टीस्पेशालिटीच्या आवश्यक तांत्रिक अडचणी दूर झाल्या असून चर्चेतून मार्ग निघाला आहे, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. मल्टीस्पेशालिटी खरं तर आपली आवश्यकता आहे आणि आपल्याकडची लोक उपचारासाठी गोव्याला जातात आणि काही तांत्रिक गोष्टीमुळे या मल्टीस्पेशालिटीचं काम अडलेलं होतं. आता कालच्या चर्चेप्रमाणे लवकरच ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दिलं जाईल आणि 50 सीटचं 50 बेडचं जे हॉस्पिटल आहे ते आपल्या 2 मजले अतिरिक्त करून अस्तित्वातल्या हॉस्पिटलला त्याच्यामध्ये नेलं जाईल आणि मल्टीस्पेशालिटी पुरेशा मोकळ्या जागेमध्ये बांधलं जाईल. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कारचा 9:30 वाजता नांदगाव ऑटो ब्रिजवर भीषण अपघात झाला. डिवायडरला कारची जोरदार धडक बसल्यानं मागील सीटवरील एका महिलेचाही मृत्यू झाला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून पुढील सीटवरील मुलगी कारमध्ये अडकली होती, ती देखील गंभीर जखमी झाली आहे. स्थानिकांच्या मदतीनं जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास करत आहेत. कुडाळमध्ये नुकताच भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात राजकीय फटकेबाजीपेक्षा भावनिक आठवणींची जास्त चर्चा रंगली. भाजप नेते राजू रावळे यांनी प्रमोद जठार यांच्या संघर्षाच्या काळातील एक खळबळजनक आठवण सांगत सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. पाहूयात. खरं तर बोलू का नको बोलू असं होतं, पण ज्यावेळेला जठारसाहेब आमदार झाल्यानंतर जर कोणी काय वाईट केलं असेल ना, तर त्यांची पार्टनरशिप फोडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या व्यवसायावर येण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांची चाललेली चांगलं धंदा तो बंद करण्याचा विषय झाला. पण एवढं असताना सुद्धा हा माणूस नम्रतेमध्ये राहिला, कोणाच्या विरोधात गेला नाही, फक्त शांततेने काम केलं. ज्यांनी त्यावेळेला विरोध केला त्यांना स्वतःहून जाऊन पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रयत्न केला, असे जठार साहेब आहेत. आणि अशा या जठार साहेबांमुळे आज चांगलंच केलं. पण जो माणूस त्यांच्या पोटावर उतरलेला त्यालाही त्यांनी विसरता कामा नये असं करून त्यांनी त्याला पार्टीत आणलं. म्हणजे हा मोठ्या मनाचा माणूस आहे. आणि आज फक्त मला एवढंच सांगायचं आहे, जठार साहेब, आम्ही कुडाळ मालवण तुमच्याकडे फार आशेने बघतो आणि त्यामुळे तुम्ही पूर्ण आहातच, पण आमच्याकडे तुमचं पूर्ण लक्ष असून द्या. शेतकऱ्यांची सेना उभी करण्यासाठी काम करा. कोकणातील शेतकऱ्यांचा उद्धार करणं आपलं ध्येय आहे. आज शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता असून त्यामुळे येणाऱ्या अस्मानी संकटाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नियोजन करायचं आवाहन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. सावंतवाडी येथे खरीप हंगाम पूर्व सभेत ते बोलत होते. पाहूयात. आणि जर तुम्ही नुसतं आपण काजूवर प्रोसेसिंग करू शकलो तरी आपण 5,000 कोटी रुपये जादा कोकणाला मिळू शकतो. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग 2 जिल्ह्यात एवढी काजूमध्ये क्षमता आहे, एवढे कोंबू आपण घेतलो. तर त्याच्यावर आपण लोकांना यंत्र दिली. यंत्र का दिली? हा तुम्ही रस कुठल्या तिथं काढा आणि तो कोल्ड स्टोरेजमध्ये साठवा. तर अंमलबजावणी काही झालेली नाही. तुम्ही बघू घ्या कोकण कृषी विद्यापीठाने ते जर आपण काजूचा रसावर प्रक्रिया करू शकलो आणि काजूचा जो चोथा आहे त्या चोथ्यापासून जर आपण आर्टिफिशियल बीज तयार करू शकलो तर कोकणामध्ये क्रांती होईल. ती क्रांती कोणी घडवली पाहिजे? कृषी खात्याने घडवली पाहिजे. इतर कुठलं खातं करू शकत नाही. तर कुठलंच खातं हे सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत
उपयोग आहे. फक्त तुम्ही बोलू शकता. आता जर नवीन जो प्रयोग केलेला आहे दापोलीला, काजू ओला असताना जर कापला आणि तो त्या ओल्या स्थितीमध्ये सुकवला तर त्याला जसं मीठ असतं म्हणजे मटण असतं तसं ते पदार्थ तयार होतो. तर हे सगळं तुम्ही बघितलं आहे तुमच्याकडे किती काजू येतो, किती काजू फुकट जातो, त्याचं हार्वेस्टिंग कसं करायचं. त्या काजू ज्यावेळेला तुम्हाला नुसतं दारू काढण्यासाठी पाठवतात त्यावेळेला तो फर्मेंट झालेला चालतो, अदरवाईज तो फर्मेंट होता कामा नये. त्यांनी प्रयोग काय केला दापोलीला मी तुम्हाला सांगतो की दापोलीला त्यांनी 20% काजू शेतकऱ्यांकडून घेतला. कारखान्यात नेल्यानंतर म्हणजे त्यांच्या प्रयोगशाळेत नेल्यानंतर त्याची बी काढली आणि ती बी परत दिली शेतकऱ्याला. त्याला त्याच्या बीमध्ये इंटरेस्ट असतो. त्याच्यामुळे तो जो काजू आहे तुमचीच त्याचं हे काढलं तो 4-4 दिवस बघून निघू शकतो. आणि त्याचा अगोदरच काढला आणि तो उन्हामध्ये राहिला तर तो लगेच परमनंट. तर तुम्हाला साधी इकॉनॉमी डेव्हलप करायची आहे काजूची तर तुमच्याकडे प्रत्येकाकडे सगळ्यात जास्त पिकाकांचं क्षेत्र हे काजूचं आहे. काढून बघा तुमचं बरोबर. म्हणजे आंब्याचे सुद्धा दुप्पट तिप्पट क्षेत्र हे काजूचं आहे. घोडामार्गमध्ये तर 90% क्षेत्र हे काजूचं आहे. पण तुम्ही तिथं क्रांती घडवू शकता. फक्त तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्हाला क्रांती घडवायची. एका वर्षाच्या आत तुम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवू शकता. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं की ह्या निमित्ताने आपण एकत्र आलो म्हणून तुम्हाला मी हे सगळं सांगू शकतो. आपल्याला हे सगळं करत असताना तुमच्याकडे जी आपण शेतकऱ्यांची सेना तयार करतो ती शेतकऱ्यांची सेना तयार केली पाहिजे. तुम्ही आधी लक्ष कॉन्सन्ट्रेट करा की तुमच्याकडे किती क्षेत्र बरीच राहतं, त्याच्यामध्ये नांगरून द्यायला किती मुलं लागतील, त्याला किती ट्रॅक्टर्स लागतील. समजा तुमच्याकडे खडकाळ क्षेत्र असेल आणि त्या ठिकाणी जमिनीत होल मारायचं, होल मारायचं एक दिवस म्हणजे ट्रॅक्टरला लावता येतं त्याच्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता. विनाकारण दगडाला सुरून लावायचं फोडायचं एवढं उपयोग करत असण्याचं काय आवश्यकता नाही. तुम्ही यंत्रणेने ती सगळं होऊ शकतं. तर थोडंसं आपण लक्ष द्यावं अशी माझी विनंती. तुम्ही काम भरपूर करत असता तर हे काम करत असताना थोडंसं डोळसपणे आपण काम केलं जरी दुप्पट पीक आपण 7,000 हेक्टरपैकी तुमच्याकडे 1,000 हेक्टरवर फक्त दुबार पीक घेतलं त्यावेळी तुम्ही 5,000 हेक्टरवर जाणार आपोआप शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं. सभेत कृषी अधिकारी बोलत असताना अन्य कर्मचारी मोबाईलवर असतील, गप्पा गोष्टी असतील तर सभा कोणासाठी होती असा सवाल त्यांनी केलाय. पाहूयात. कारण प्रत्येक गोष्टीत काहींचा बारीक लक्ष असतो. मी आपल्याला विनंती करेन, मी मगाशी पण काही मी याच्यापूर्वी होतो बघितलं तर अधिकारी मी आपल्याला पुढे राग मानू नये एक विनंती करतो. तुमच्या दिलं एक अधिकारी तुम्ही आहात. आम्ही आपल्या समाजसेवेचं काम करतो. मी 25 मिनिटं इथं होतो, साहेब पण इथं होते. तिथं अधिकारी बोलत होते आणि बरेचसे 50% कर्मचारी आपले 50% कृषी अधिकारी मोबाईलवर आणि गोष्टी होते. मी त्यांना सांगितलं आहे ना आता यांना थांबवायला सांगतो. कारण जर इथं अधिकारी मार्गदर्शन करत असतील, अधिकारी बोलत असतील आणि आपण जर कर्मचारी प्रज्वल बोलत असू तर आपलं जे होतं बोलण्याचं ते आमच्यासाठी का तुमचं हेच कळत नव्हतं. मी आपल्याला विनंती करेन जेव्हा आपण सभेला येतो तेव्हा कृपया आपला एकतर मोबाईल बंद ठेवा, सायलेंट ठेवा, त्याचा वापर करू नये. कारण आपलं पूर्ण लक्ष सन्माननीय मंत्री साहेब, माजी मंत्री साहेब, आमदार साहेबांनी बहुमूल्य आपला वेळ काढून हे मीटिंग ठेवलेली आहे. तेव्हा आपलं पूर्ण लक्ष पूर्णपणे त्या आपल्या मीटिंगकडे केंद्रित करावा. ज्यांनी दिलेली सूचना त्या सूचनाचा वापर आपला उद्दिष्ट साध्य करण्यासाठी करावा. आणि आपण खरंच सिरियस आहोत का हे पण आपल्याला कळलं पाहिजे. पण इथलं मलाच वाईट वाटतं, समोर अध्यक्ष बसले आहेत, जिल्हा परिषद सदस्य बसले आहेत आणि आपण जवळ 50 कर्मचारी मोबाईल आणि गोष्टी ठेवतात. हे बरोबर नाही. मी आपल्याला विनंती करेन की याच्यापुढे असं करू नका. आणि गावात सुद्धा असलेले शेतकऱ्यांची आपले हितसंबंध चांगले ठेवा. त्यांना आपण किती वागणूक देऊन त्यांच्याकडनं तुम्ही चांगली कामं करून घ्या. मगाशी आमच्या एका पंचायत समिती सदस्याने विचारलं की तुमचं स्पीड वाढलं की त्यांचं वाढलं. शेतकऱ्यांचं पण वाढलं पाहिजे, त्याच्यापेक्षा तुमचं वाढलं पाहिजे. कारण तुम्ही शेतकऱ्यांना काय होतं, सगळ्याच शेतकऱ्यांना समजत नाही. आपण त्यांना उद्युक्त केलं पाहिजे आणि आपण ते उद्दिष्ट आपलं साध्य केलं पाहिजे. मी दिलेली सूचना मनाला वाईट वाटून घेऊ नका, त्यातनं प्रगती व्हावी आणि काहीतरी साध्य व्हावं अशी आपल्याला मी विनंती करतो. मी पाहिजेचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. आपण आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात
तसंच सावंतवाडी मतदारसंघात दिलेलं उद्दिष्ट आपण पूर्ण करायचं आहे आणि जास्तीत जास्त उद्दिष्ट पुढच्या वर्षी कसं ठेवता येईल आणि ते पण पूर्ण करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. तुम्ही आम्ही सगळे एकत्र हातात हात घालून काम करूया अशी आपल्याला विनंती करतो. परत एकदा दीपक भाई आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विकास कामात राजकारण येता नाही ही माझी भूमिका आहे. आरोप करणाऱ्यांपासून मी अलिप्त राहतो. नगर परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकास समन्वय घडवून आणण्याचा मी प्रयत्न करेन. तर व्हायरल व्हिडिओ मी ऐकलेला नसून त्याबद्दल बोलणं उचित नाही असं केसरकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मला एकच गोष्ट सांगायची आहे की त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. याच्यावर मी काय कॉमेंट करणं योग्य नाही. किंवा निवडणुकीमध्ये मी स्वतः काही कणकोलीमध्ये सहभाग घेतलेला नव्हता. त्याच्यामुळे असा आरोप करणं चुकीचं आहे की आमच्या सहभागामुळे ते निवडून आले असा आरोप करणं चुकीचं आहे. त्यांनी स्वतः इलेक्शन लढवली, ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर आता त्यांना जर शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे तर त्यांचं शिवसेनेमध्ये आलेल्या प्रत्येकाचं आम्ही स्वागत करतो. असं कधीच झालेलं नाही की शिवसेनेमध्ये एखाद्याने येण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याला विरोध केला गेला, असं कधी घडलेलं नाही. निवडून आल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांची भेट देखील संदेश ठाकरे यांनी घेतली. नाही बघा, कामं होण्याच्या दृष्टीने प्रत्येकजण मंत्री महोदयांची भेट घेत असतात, त्याच्यामुळे चुकीचं काही नाही आहे. भाजपने प्रमोद जटांना आमदार केलं कोकणामध्ये. पालघरपासून ते सावंतवाडीपर्यंत भाजप 100% करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यांनी तसं विधानही केलं आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी कोकणाकडे विशेष भाग म्हणून बघितलंय. शिंदे शिवसेना आपली काय याकडे बघते, कशा पद्धतीने बघते? पुन्हा एकदा विचारा प्रश्न. प्रमोद जटार यांना आमदारकी दिली विधान परिषदेची. कोकणातून पालघर ते सावंतवाडी पर्यंत त्यांना 100% भविष्यात करायचं आहे असं त्यांनीच विधान केलं. त्यांनी विधान केले. प्रत्येकाने कुठलं विधान करावं याच्यावर का आम्ही बंधन करू शकत नाही. आम्ही आमच्या पक्षाचं काम केलं पाहिजे. आम्ही युतीमध्ये एकत्र आहोत, आमचं सरकार एकत्र आहे आणि त्याच्यामुळे आम्ही युतीचा धर्म पाळत राहणार. दोन प्रश्न आहेत. राष्ट्रवादीचे प्रवक्ते जे आहेत विकास लामांडे यांच्यावर शाळीफेक झालेले आहेत. कसं बघताय? नाही, असं होतं कामा नाही. कारण असे प्रकार झाले तर मग कोणी त्यांना काम करणं अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे हे प्रकार घडता कामा नये असं मला वाटतं. धर्मांतर प्रकरणात निदा खान जे आहे तिच्यावर मदत केल्याप्रकरणी MIMच्या खासदारांवर गुन्हा दाखल करण्यात, त्याला सह आरोपी करण्यात आलाय आणि इम्तियाज जलील पण त्यांची पण चौकशी झालेली आहे. हे बघा, एकंदरीतच मी आपल्याला सांगतो की धर्मांतर विरोधामधला कायदा हा खूप कडक झालेला आहे आणि धर्मांतराचे प्रकार घडू नये याच्या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या काही कारवाई होत असतात त्या चौकशी केल्याशिवाय कोण काही कारवाई करत नाही आणि त्याच्यामुळे चौकशीमध्ये आढळलं तरच ते कारवाई केलेले आहेत असा अर्थ होतो त्याच्यात. इम्तियाज जलील वारंवार दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करत आणि आता त्यांचा सहभाग दिसून येतोय. कसं बघता याकडे? त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे काय? नाही, कारवाई आपण म्हणता की झालेली आहे म्हणून. आरोपी केला आणि नगरसेवकाला सह आरोपी केला. निदा खान यांना स्वतःकडे घरात ठेवल्याप्रकरणी त्यांना सह आरोपी करण्यात आले. हे बघा, मला एकच आपल्याला सांगायचं आहे की धर्मांतर हा प्रकारच मुळात बेकायदेशीर आहे आणि त्याच्यावर कारवाई झाल्या असताना त्याचं समर्थन करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये असे माझं स्पष्ट मत आहे. तामिळनाडूच्या राजकारणावर इंडिया आघाडीमध्ये फूट पडल्याचं काल मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय आणि ही अनैसर्गिक आघाडी होती असंही मुख्यमंत्र्यांनी आरोप केला. मुख्यमंत्र्यांनी एखादं स्टेटमेंट केल्यानंतर त्याच्यावर मी स्टेटमेंट करणं योग्य आहे. एक प्रश्न, काल प्रमोद जटार आणि वेंगुर्ल्यामध्ये म्हणजे परवाच्या दौऱ्यात एक असं विधान केलं की सावंतवाडी नगर परिषदेला निवडणुकीच्या काळात 100 कोटी आणले. कुठेतरी पैसे वाटपाच्या मुद्द्याला त्यांच्याकडनं हे अधिकृत वक्तव्य म्हणावं लागेल, त्याकडे तुम्ही कसं बघता? नाही बघा, आता निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यावर अधिक वक्तव्य करत राहण्यामध्ये फार मोठं काही साध्य होणार असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांनी चांगलं काम करावं. त्यांच्या कामाला, चांगल्या कामाला माझा नेहमी पाठिंबा राहील. बाई सावंतवाडीत विरोधात लढला होता, मात्र आज पहिल्यांदाच पत्रकार परिषदेत सत्ताधारी तुम्ही एकत्र पाहिला म्हणजे दिलजला जमाई झाली का? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विकास कामामध्ये राजकारण येता कामा नये.
आत्ता आम्ही पाहणी करून आलो, त्याच्यामुळे आम्ही एकत्र प्रेस घेतो आहे. याच्यामध्ये विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष असा काय भाग नाही. सावंतवाडीचा विकास झाला पाहिजे हे सर्वांचं एकमत आहे आणि अनेक वेळेला मी त्यांना भेटत असतो. अनेक कामांमध्ये ज्या ज्या वेळेला त्यांना मदतीची गरज असते करत असतो, कारण ते नागरिकांसाठी मागण्या करत असतात. त्यांनी काही व्यक्तिगत कुठलीही मागणी माझ्याकडे आजपर्यंत केलेली नाही. आतासुद्धा त्यांनी सावंतवाडीतल्या क्रीडा सुविधा चांगल्या व्हाव्या या संदर्भात मागण्या केलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्या चांगल्या केल्या जातील. पण सावंतवाडीच्या नगराध्यक्षा महिन्याभरापासून चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आमदार म्हणून तुम्ही मोठ्या प्रमाणात निधी देतात, परंतु सभागृहामध्ये शिवसेना ज्या पद्धतीने आक्रमकपणे सत्ताधाऱ्यामध्येच भांडणं होत आहेत, त्यामुळे लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण होतो. त्याकडे तुम्ही कसं बघता आणि भेट देणार आहात पालिकेमध्ये? या सगळ्यांना समन्वय घडून आणणार आहात का? निश्चितपणे समन्वय घडून आणण्याचा मी प्रयत्न करेन. जिथं कुठे चुकलं असेल तिथं टीका झाली पाहिजे, परंतु कामसुद्धा सकारात्मक झालं पाहिजे, लोकांच्या हिताचं झालं पाहिजे. या दृष्टीने चांगलं काम कसं करता येईल या संदर्भात मी आमच्या पक्षाच्या सदस्यांची सुद्धा चर्चा करेन आणि दोघांमध्ये समन्वय राखण्याचा प्रयत्न करेन. सावंतवाडी तालुक्यासह सावंतवाडी शहरात सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पावसानं हजेरी लावली. गेले 2 दिवस दुपारी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली असताना सलग तिसऱ्या दिवशी देखील जोरदार पाऊस पडला. यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. या नागरिकांचं मोठं नुकसानही झालं. पाहूयात. सावंतवाडी शहरासह तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं थैमान घातलं. विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. ऐन मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यानं नागरिकांना मोठा फटका बसला. ऐन उन्हाळ्यात पावसाळी वातावरण निर्माण झालं होतं, तर विद्युत पुरवठा देखील खंडित झाला. यात शहरात रस्त्यांची कामं सुरू असल्यानं रस्ते चिखलमय बनले. अपघातांच्याही घटनात यामुळे वाढ झाली. वाहनं सावकाश चालवण्याचं आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केलंय. तालुक्यातही काही ठिकाणी पावसानं थैमान घातलं. यामुळे शेतकऱ्यांचं सामान्यांचंही मोठं नुकसान झालंय. कोकणातील शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांवर अस्मानी संकट यामुळे कोसळलं आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणं सध्या जीवघेणं ठरत आहे. कारण ठरलंय कोकिसरे रेल्वे फाटक परिसरातील भुयारी मार्गाचा जोड रस्ता. इथे खोदून ठेवलेला हा रस्ता अवकाळी पावसानंतर संपूर्ण चिखलमय झाल्यानं अपघातास आमंत्रण देत आहे. संबंधित विभाग व ठेकेदार यांचा नियोजनशून्य कारभाराचा वाहन चालकांसह प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. पाहूयात. कोकण रेल्वे मार्गावर कोकिसरे येथे रेल्वे फाटक आहे. या फाटकाची कटकट मिटवण्यासाठी राज्य व केंद्र शासनाकडून भुयारी मार्ग मंजूर झाला. या मार्गाचं काम पूर्ण झालं, मात्र दोन्ही बाजूचे जोड रस्ते होणे बाकी आहेत. सध्या घंगाळेवाडी बाजूच्या जोड रस्त्याचं काम सुरू आहे. त्याकरिता साधारण 1 किलोमीटर रस्ता खोदला आहे. तसंच या भागात मातीचा भराव टाकून मार्ग बनवला आहे. मागील 2 दिवस तालुक्यात झालेल्या पावसानंतर हा रस्ता चिखलमय झाला. रस्ता निसरडा झाल्यानं वाहनं घसरत असून अपघातांची शक्यता वाढली आहे. शुक्रवारी सायंकाळी या प्रकारामुळे अनेक वाहनं या ठिकाणी अडकली होती. त्यामुळे तासभर हा मार्गही वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. दोन्ही बाजूला पोलिसही तैनात करून अन्य मार्गानं वाहतूक वळवण्यात आली होती. सलग 2 दिवशी या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा झाला होता. ऐन पावसाळ्यात तोंडावरती सुरू केलेलं जोड रस्त्याचं काम सध्या वाहन चालकांसाठी डोकेदुखी बनलं आहे. या कामाची गती अशीच राहिल्यास यंदा या मार्गावरील पावसाळी प्रवास वाहन चालकांना चिखलातूनच करावा लागण्याची शक्यता आहे. कोणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी. कुणाचे वाढदिवस, कुणाचं आगमन तर कुणाची जाहिरात. मुंबई गोवा महामार्गावर सध्या बॅनरबाजीचा अक्षरशः महापूर आलाय. पण हीच बॅनरबाजी आता प्रवाशांच्या जीवावर उठली आहे. पाहूयात.
वेंगुर्ले तालुक्यात काल शुक्रवारी सायंकाळी अवकाळी पावसानं थैमान घातलं. वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या घरावर पडून मोठं नुकसान झालंय. तर अंतिम टप्प्यात काढणीला आलेला आंबा पिकाचंही मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी आंबा कलम मोडून नुकसान झालंय. पाहूयात. शुक्रवारी वेंगुर्ले तालुक्यात झालेल्या अवकाळी वादळी वाऱ्यासहित पावसामुळे नागरिक, शेतकरी, बागायतदारांचं मोठं नुकसान झालं. अंतिम टप्प्यातील काढणीला आलेले आंबा पीक वादळी वाऱ्यामुळे जमिनीवर पडून नुकसान झालं, तर आंबा कलमाच्या फांद्याही मोडून पडल्या. तसंच तालुक्यातील मातोंड, होडावडा, तुळस, मठ आदी भागात घरावर झाडं पडून मोठं नुकसान झालं. मठ सिद्धार्थनगर येथील मालती अप्पा मडकर, पार्वती सदाशिव मडकर आणि विमल आत्माराम मडकर यांच्या घरावर वडाचं झाड तसंच माडाचं झाड पडून प्रचंड मोठं नुकसान झालं. त्यामुळे घराची कौले, पत्रे फुटून घराच्या भिंतींना सुद्धा धोका निर्माण झाला. ही तिन्ही कुटुंब अत्यंत गरीब असल्यानं त्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मठ उपसरपंच सोनिया उमेश मडकर यांनी केली आहे. तसंच या पावसामुळे मातोंड होडावडा अंतर्गत रस्त्यावर जांभळीजवळ अकेशिया झाड पडून रस्ता बंद झाला होता. ग्रामस्थांनी जेसीबीच्या सहाय्यानं रस्ता मोकळा केला. मातोंड काजरीमळा येथील विलास भगवान घुगुळे यांच्या घरावरची कौलं उडून जाऊन घराचं नुकसान झालंय. गाव परवाडी दीपक पावणोजी यांच्या घरावर झाड पडलं आणि सर्व कौलं फुटली. तसंच होडावडा आरोग्य उपकेंद्रावर झाड पडून नुकसान झालं. तुळस येथील सोनू लक्ष्मण आरमारकर यांच्या घरावर आंब्याचं झाड पडून नुकसान झालंय. तुळस विविध कार्यकारी सोसायटी इमारतीवरील छप्पर पडून गेलं. तुळस येथील सतीश शशिकांत तुळसकर यांच्या घरावर आंबा व माडाचे झाड पडून नुकसान झालं. मातोंड बामणाचे टेमवाडी येथील राहुल प्रभू यांच्या घरावरची कौलं उडून गेली. या वादळी पावसामुळे वेंगुर्ले तालुक्यात लाखोंचं नुकसान झालंय. ठिकठिकाणी महसूल विभागामार्फत पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती तहसीलदार ओमकार उतर यांनी दिली आहे. नमस्कार, मी अनंत रामचंद्र परब, तुळस ओडखोल. काल झालेल्या अवेळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे आमचं अतोतान नुकसान झालेलं आहे. काल चक्रीवादळ आलं आणि आंब्याची मोठी झाडं उन्मळून पडली, काही झाडं मोडून पडली. हे पहा, मोठं झाड आहे, जवळजवळ 30-40 फुटाचं झाड मोडून पडलेलं आहे. आणि एवढी मोठी झाडं आता परत जरी लावली तरी ती एवढी झाडं होऊ शकत नाही. असं आमचं नुकसान झालेलं आहे. आता जरी झाडं लावली तर ती सुट्टी होतील, कारण हे मोठं झाड आहे. अशी झाडं आमची मोठ्या प्रमाणात मोडून पडलेली आहे. तसेच या गावातील जवळजवळ 10-15 शेतकऱ्यांची अशी आंब्याची बाग आहे, ती झाडं उन्मळून पडलेली आहेत, मोडून पडलेली आहे. मी शासनाला विनंती करतो की आम्हाला या झाडांचे पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी. पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या झाडांचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावे आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळवून द्यावी. शासनाने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. सावंतवाडी शहरासाठी 5 कोटी खर्च करून क्रीडा संकुल मंजूर करण्यात आलं असून नवीन काही खेळाच्या सुविधा तेथे उपलब्ध केल्या जात आहेत. विविध इनडोअर आउटडोअर खेळ देखील इथे असणार अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली. पाहूयात. क्रीडा संकुल हे परिपूर्ण असावं ही भूमिका आहे. त्याच्यामुळे इथं नगराध्यक्ष आहेत, क्रीडा सभापती आहेत आणि लखनराजेसुद्धा आलेले आहेत. आर्किटेक्ट दोन्ही जे आमची क्रीडा संकुलं होत आहेत, कारण की क्रीडा संकुल वेंगुर्ल्याला होतं आहे, दुसरं दोडामार्गला होतं आहे आणि तिसरं सावंतवाडीला होतं आहे. पण सावंतवाडीमध्ये पूर्वीपासूनच्या अनेक फॅसिलिटीज आहेत.
त्याच्यामुळे ते अधिक चांगल्या करण्याच्या दृष्टीने लॉन टेनिसचं नवीन कोर्ट त्या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे. इथं आता 2 बॅडमिंटनची कोर्ट झाल्यानंतर जुन्या बॅडमिंटन कोर्टमध्ये काय करायचं त्याच्याबद्दल आता चर्चा आम्ही करू आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला टेबल टेनिसच्या सुविधा चांगल्या तऱ्हेच्या त्या हॉलमध्ये घेता येतील. हा हॉल मल्टीपर्पज हॉल आहे आणि त्याच्यामध्ये इतर काय सुविधा करायची आणि कुठली कुठली ग्राउंड्स बसवायची याच्यामध्ये सर्वांशी चर्चा करून त्याच्यावर निर्णय घेऊन त्याचा आता आपल्याला टोटल 5 कोटी रुपये खर्च करायचे. त्याचे 3-3.25 कोटी रुपये हे मुख्य हॉल आणि इतर लेवलिंग लेवलसाठी खर्च होतील. उरलेल्यामध्ये सगळी मैदानं बसवायला लागतील आणि मुलांमध्ये ॲथलेटिक्सची आवड निर्माण व्हावी, मुलांना परिपूर्ण ट्रेनिंग मिळावं या दृष्टीने जास्तीत जास्त महानगरपालिकेच्या सहकार्यातून या सुविधा सावंतवाडी शहरामध्ये निर्माण केल्या जातील. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध दारू वाहतुकीविरोधात मोठी कारवाई केली आहे. इंसुली तपासणी नाका पथकानं केलेल्या या कारवाईत सुमारे 1,23,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एका संशयितालाही ताब्यात घेण्यात आला आहे. पाहूयात. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शुक्रवारी पहाटे 5:30च्या सुमारास बांदा येथील खालसा पंजाबी ढाब्यासमोर ही कारवाई करण्यात आली. गोव्याकडून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मालवाहू ट्रकची तपासणी केली असता त्यात मोठ्या लाकडी पेट्यांमध्ये लपवलेली विदेशी मद्याचा साठा आढळला. या दारूची किंमत अंदाजे 1,03,68,000 रुपये तसंच दारू वाहतुकीसाठी वापरलेला सुमारे 20 लाख रुपये किमतीचा मालवाहू ट्रक असा एकूण 1,23,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. देवगड तालुक्यात शुक्रवारी ठिकठिकाणी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली असून सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसानं झोडपून काढलं. पाऊस झाल्यानं नागरिकांची मोठी धावपळ उडाली. या पावसामुळे आंबा बागायतदारांची मात्र तारांबळ उडाली. झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे बागायतींचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पाहूयात.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिल्ह्यात अवकाळीचं थैमान. बांद्यात एक्साईजकडून 1 कोटी रुपयांची दारू जप्त. आणि कणकवलीत भीषण अपघात, एकाचा मृत्यू, 2 गंभीर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.